नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोबीची भाजी. इथे मी 200 ग्राम कोबीचे 4-5 तुकडे करून धुवून घेतले आणि नंतर किसणीवर किसून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 चमचे शेंगदाणे, मुठभर कोथिंबीर आणि 5 हिरव्या मिरच्या घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मी आधीच जाडसर पेस्ट बनवून घेतली आहे. इथे मी गरम कढाईमध्ये 4 चमचे तेल घातलं आहे. तेलामध्ये एक मोठा कांदा कापून घेतलेला आणि 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कांदा गुलाबी आणि नरम झाल्यानंतर एक बटाटा बारीक चिरून घालायचा आहे. इथे मी 4 चमचे चणा डाळ 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. ही भिजलेली चणा डाळ आपल्याला कढईत घालायची आहे. हे सर्व जिन्नस 2 मिनिटं भाजून झाल्यानंतर जाडसर वाटलेली शेंगदाणा, मिरची आणि कोथिंबीर आपल्याला कढईत घालायची आहे. दोन मिनिट तेलामध्ये चांगलं भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे. आता किसलेला कोबी घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये पाव ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. 5 मिनिटानंतर पाव चमचा गूळ घालायचा आहे. भाजीमध्ये 5 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घातलं आहे. आता अर्धा ग्लास पाणी घालून 10 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवायचं आहे. 10 मिनिटानंतर भाजी शिजली आहे. त्यातलं पाणीसुद्धा सुकलं आहे. खूप चविष्ट अशी कोबीची भाजी तयार आहे. वरून थोडंसं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला माझी कोबीची भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.